नमस्कार, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। या वर्षीचा 4 डिसेंबरला होणारा नौसेना दिन सिंधुदुर्गातील ऐतिहासिक मालवण किल्ल्यावर होणार आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून खास नौसेनेच्या वतीनं किल्ले सिंधुदुर्ग समोरील छत्रपतींच्या गडकोटाच्या माळीतील कोट असणाऱ्या राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात येतोय। नौसेनेबरोबरच प्रशासनानं पुतळा उभारणीचं काम पूर्ण झालंय। या सुशोभीकरणाला किल्ल्याचं स्वरूप देखील देण्यात आलंय। तर 35 फूट उंचीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा असणार आहे। स्वतः पंतप्रधान मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची उपस्थिती असणार आहे। त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीनं युद्ध पातळीवर काम सुरू आहे। पीएम मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा यामुळे सर्वांच्या नजरा सध्या मालवणकडे वळल्यात। एकंदरीत या नौसेना दिनाची कशी तयारी सुरू आहे, मालवणात काय स्थिती आहे याबद्दलचा आढावा घेतला आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी। थेट जाऊयात मालवणात। कृष्णा, यंदाचा नौसेना दिन सिंधुदुर्ग वासियांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे। कशी तयारी सुरू आहे नौसेना दिनाची? नक्कीच जोयरी, या वर्षीचा नौसेना दिवस हा 4 डिसेंबर रोजी मालवण किनारपट्टीवर होत आहे आणि त्यासाठी देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान हे या ठिकाणी निमित्ताने मालवण दौऱ्यावर येत आहेत आणि या दौऱ्याची प्रशासनाकडून जय्यत तयारी ही या ठिकाणी करण्यात येत आहे। संपूर्ण मालवण किनारपट्टीवर असेल या ठिकाणी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कडेकोट यंत्रणा, पोलीस यंत्रणा सुद्धा अलर्ट झालेली आहे आणि या दौऱ्याची पूर्णपणे योग्य नियोजन हे प्रशासनाकडून सुरू आहे। या नौसेना दिनाच्या निमित्ताने मालवण मेढा येथील राजकोट येथे शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात येत आहे आणि त्याचे काम आहे ते युद्ध पातळीवर या निमित्ताने सुरू आहे आणि हुबेहूब अशी तटबंदी ही या निमित्ताने उभारण्यात आलेली आहे। गेले 2 महिने या तटबंदीचे काम सुरू आहे आणि एकंदरीत नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे लोकार्पण होणार आहे अशी या निमित्ताने माहिती मिळते। पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची उपस्थिती या सोहळ्यासाठी असणार आहे। देशातील महत्त्वाच्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सध्या काय खबरदारी घेण्यात आलेली आहे? नक्कीच या निमित्ताने सर्वत्र प्रमुख नाक्यांवर पोलीस बंदोबस्त सुद्धा आता हळूहळू वाढवण्यात येत आहे। गेले काही दिवस याचा सुरक्षेच्या दृष्टीने आढावा घेण्यात येत होता, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती यांच्या सुरक्षेत कोणत्याही प्रकारची हयगय ही होऊ देणे यासाठी विशेष काळजी ही पोलीस यंत्रणेकडून घेतली जात आहे। अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी पंतप्रधान यांचा दौरा होत आहे त्या ठिकाणच्या परिसरातील लोकांची सुद्धा या निमित्ताने चौकशी, त्यांची घरामध्ये किती माणसं आहेत या पासून त्यांना फिरण्यासाठी ओळखपत्र देखील देण्यात येत असल्याचे त्या निमित्ताने समजते आणि त्याच्याकडून पूर्णपणे जी सुरक्षेची काळजी आहे ती प्रशासनाकडून घेतली जात आहे। पोलीस प्रशासन वरिष्ठ अधिकारी आहेत ते सुद्धा मालवणात ठोकून आहेत। दररोज आढावा घेतला जात आहे। प्रत्येक दिवशीचा हा आढावा या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून घेतला जात आहे। जोयरी, सध्या सिंधुदुर्गातील प्रशासकीय यंत्रणा कशा पद्धतीने या निमित्तानं सज्ज झाली आहे? नक्कीच या दौऱ्याच्या निमित्ताने प्रशासन यंत्रणा सज्ज झालेली आहे। सर्व जी विकास कामे आहेत त्या ठिकाणी मोदी ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या मार्गावरून विकास कामेही सुरू झालेली आहेत। रस्त्यांची कामे युद्ध पातळीवर सुरू झालेली आहेत आणि बंदर जेटी पासून जी अनेक कामे आहेत ती या निमित्ताने शहरातली कामे मार्गी लागताना दिसत आहेत। राजकोट येथील आपण विषय हातात घेतला तो छत्रपती शिवाजी महाराज यांचा स्मारक पुतळ्याचा, तो देखील या ठिकाणी काम त्याचं अंतिम टप्प्यात आहे आणि 35 फूट उंचीचा हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे तो उभारण्यात येत आहे आणि त्याची तटबंदी आहे त्याचं सुद्धा काम हे वेगात सुरू झालेलं आहे आणि आता सध्या त्या ठिकाणी पोलीस यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहे। फक्त कर्मचारी आहेत जे तटबंदीची काम सुरू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं काम सुरू आहे त्या कर्मचाऱ्यांना फक्त त्या ठिकाणी प्रवेश दिला जात आहे आणि इतरांना आतापासूनच त्या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात येत आहे, कारण पंतप्रधानांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही यंत्रणा सज्ज झालेली आहे। त्याच्यामुळे जे तिथे कर्मचारी आहेत त्यांना या ठिकाणी ओळखपत्र देण्यात येत आहे।
सध्या तुमच्या बोलण्यावरून असं जाणवतंय की हा सोहळा अतिशय भव्य दिव्य असा होणार आहे, त्यामुळे सुरक्षितता सुद्धा महत्त्वाची. आणि या पार्श्वभूमीवर सध्या प्रशासनाकडून स्थानिकांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत का? कारण कोणाला बाहेर जर पडायचं असेल तर त्यांना ओळखपत्र सुद्धा देण्यात येत आहे. त्यानिमित्तानं काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत का? नक्कीच गेले अनेक दिवस या दौऱ्याची चर्चा ही मालवणसह जिल्हाभरात सुरू होती. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सिंधुदुर्गात येत असल्याने मालवणसह सिंधुदुर्गासाठी ही अभिमानास्पद बाब आहे. आणि या निमित्ताने सर्वांचे लक्ष हे हा नौसेना दिनाकडे लागून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आणि या दौऱ्यानिमित्त नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा याची चर्चा होताना दिसते. नागरिकांना कशा प्रकारे आपल्याला सहकार्य प्रशासनाकडून केलं जाईल, आपण काय केलं पाहिजे, याची सुद्धा नागरिकांमध्ये प्रचंड चर्चा आहे. व प्रशासनाकडून अद्याप मात्र कोणतीही माहिती दिली जात नाही. कारण मालवण हे जागतिक जिल्ह्याची पर्यटन राजधानी आहे. मात्र याच मालवणात 1 तारीखपासून पूर्णपणे हा ताबा आहे, हा किनारपट्टीवरील हा प्रशासनाने घेतलेला आहे. त्याच्यामुळे पर्यटकांना या ठिकाणी येता येणार की नाही, हॉटेलची रूम आहे ती आपण करायची की नाही, कारण ऑनलाईन बुकिंग असल्यामुळे अनेक पर्यटक हे ऑनलाईन बुकिंगसाठी हॉटेल व्यावसायिकांना याबाबत विचारणा करतायत. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही याबाबत माहिती दिली जात नाही आहे. लवकरच याबाबत अधिकृत माहिती ही प्रशासनाकडून दिली जाईल असे पोलिसांकडून सांगण्यात येते. त्यामुळे आपण करायचा काय हा प्रश्न हा व्यावसायिकांसमोर आहे. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी पोलीस यंत्रणेने सुद्धा अजून माहिती न देता 1-2 दिवसामध्ये याबाबत अधिकृत माहिती कोणाला बाहेर पडता येणार आणि याबाबत काय नक्की होणार याची माहिती ही पोलीस यंत्रणेकडून दिली जाईल. मात्र सध्या तरी ज्या ठिकाणी असे निर्बंध पूर्णपणे लादलेले नाही आहेत, परंतु पंतप्रधानांचा ज्या ठिकाणी मार्ग आहे जाण्याचा, तारकर्ली असेल, मेढा असेल, त्या परिसरात मात्र पोलीस यंत्रणा ही सुरक्षा यंत्रणेने पूर्णपणे त्या ठिकाणचा, तेथील परिसराचा आढावा घेतलाय, तेथील नागरिकांचा आढावा घेतलाय, तेथील कर्मचाऱ्यांचे किती परिस्थिती लागणार आहे, किती कर्मचारी मनुष्यबळ लागणार याची आढावा आणि एकंदरीत तपासणी पोलीस यंत्रणेकडून करण्यात आलेली आहे. आता आपण प्रशासनाच्या सगळ्या गोष्टी पाहिल्यात. प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असल्याचं आपल्याला जाणवतंय. पण आता स्थानिक व्यापारी आणि मच्छीमार यांमध्ये काही दिवसांपासून पाहतोय आपण नाराजी सुद्धा होती. तर हा प्रकार सगळा काय सुरू होता, नेमकं काय सुरू होतं मालवणात या निमित्तानं? नक्कीच तोच प्रश्न जोयले की गेले अनेक दिवस यावरून उलटसुलट चर्चा सुरू होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याबाबत नक्की काय होणार याबद्दलची माहिती ही प्रशासनाकडून दिली नसल्यामुळे हा संभ्रम निर्माण झालेला होता. आणि अजूनही संभ्रम आहे. गेले 2 महिने प्रशासनाकडून हा सगळा आढावा असेल, रोजचा आढावा असेल आणि इतर पुढचं नियोजन असेल, हे नियोजित सुरू आहे. मात्र किनारपट्टीवरील जी काही दिवसापूर्वी अतिक्रमणं तोडली गेली प्रशासनाकडून, त्याचा संबंध हा पर्यटन व्यावसायिक असतील, पारंपरिक मच्छीमार असतील किंवा इतर व्यावसायिक असतील पर्यटनासंदर्भात, त्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की याचा संबंध हा नौसेना दिनाशी जोडला जात होता. एकंदरीत पंतप्रधान येत असतील तर आपल्या रोजीरोटी हिरावून घेतली जाणार काय, असं असेल तर पंतप्रधान न आलेले बरे, अशा पद्धतीचे जो प्रचार आणि प्रसार हा करण्यात येत होता. मात्र असा चर्चा सुद्धा देखील सुरू होत्या. मात्र प्रशासनाने याबाबत कोणत्याही प्रकारच्या अफवांना बळी पडू नका असे आवाहन केले. त्यानंतर या चर्चा कुठेतरी थांबल्या. मात्र याची जर किनारपट्टीपासून जर व्यवसाय सगळे थांबत असतील, आपल्याला रोजीरोटी हिरावून घेतली जात असेल तर त्या दौऱ्याचं फलित काय होणार, अशा पद्धतीची जी चर्चा होती ती व्यावसायिकांमध्ये होती. आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाने सुद्धा अद्यापर्यंत जाहीर न केल्यामुळे पर्यटन व्यावसायिक असतील, मच्छीमारी असेल, हे अजून संभ्रम अवस्थेत आहेत. आता मासेमारी संदर्भात सुद्धा हा नौसेना दिन साजरा होत असल्यामुळे मासेमारी संदर्भात सुद्धा निर्बंध कदाचित लागू शकतात. सिंधुदुर्ग किल्ला परिसर असेल किंवा तारकर्ली असेल, या ठिकाणी मासेमारी करण्यावर कदाचित निर्बंध येऊ शकतात. त्यामुळे आणि सुरक्षेच्या कारणास्तव हे करावंच लागणार आहे प्रशासनाला. त्यामुळे अद्यापही याची माहिती न दिल्यामुळे हे वाद उद्भवलेले होते. अनेक वेळा किनारपट्टीवर अतिक्रमण तोडण्यापासून व्यावसायिकांनी विरोध केला होता. आपली उपासमारी होऊ शकते, या रोजीरोटी हिरावून घेतली जाऊ शकते असा समज आणि अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली होती पर्यटन व्यावसायिकांनी. मात्र प्रशासनाने नंतर ही अनधिकृत बांधकाम आहेत त्याचा आणि नौसेना दिनाचा कोणत्याही प्रकारचा संबंध नसल्याचे जाहीर केले. त्यानंतर हा वाद थांबला. शिवाय 4 डिसेंबर नंतर असेल किंवा काही कालावधीसाठी
ते सर्वेक्षण अनधिकृत बांधकामांचे जे सर्वेक्षण होतं ते प्रशासनाने थांबवलं काही काळासाठी आणि काही कालावधीनंतर आपण ते पुन्हा एकदा सर्वेक्षण हाती घेऊ हे जाहीर केल्यानंतर हा जो वाद होता तो या ठिकाणी शमलेला आहे. मात्र आता लोकांमध्ये संभ्रमावस्था जी होती ती थांबली आहे असं चित्र आहे का सध्या? नक्कीच सध्या असं चित्र आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची साऱ्यांना उत्सुकता होती आणि ही आपल्यासाठी अभिमानास्पद आहे बाब आहे. त्यामुळे कुठेतरी पर्यटन व्यावसायिक आणि स्थानिक नागरिकांना सुद्धा यावेळी माघार घ्यावी लागली असेल, कारण शेवटी एवढे मोठा नेता आपल्याकडे येत असल्याने अनेक विकास कामे ही त्या निमित्ताने मार्गी लागत आहेत आणि कुठेतरी त्याला कुठे गालबोट लागू नये याची प्रशासनाने सुद्धा दखल घेतली आणि हे जे काय अफवा उठलेल्या होत्या त्या अफवांवर निरसन करत मच्छीमारांशी चर्चा केली. मात्र आता नौसेना दिनाच्या पार्श्वभूमीवर मोठी गर्दी होण्याची सुद्धा शक्यता आहे. मालवण किल्ला असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, त्यानंतर किनारपट्टी असेल, मात्र त्या निमित्तानं आरोग्याच्या दृष्टीनं काही उपाययोजना करण्यात आल्या आहेत का? नक्कीच जुली, सध्या नौदल आणि जिल्हा प्रशासनाकडून अनेक आरोग्य विषयक उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. उद्या या निमित्ताने मालवण ग्रामीण रुग्णालयात एक आरोग्य शिबिर मालवणवासियांसाठी आयोजित करण्यात आलेले आहे. सर्व प्रकारच्या आजारावर यावेळी निदान करण्यात येणार आहे आणि भविष्यात जर समजा ऑपरेशन करायचं असेल तर ते ऑपरेशन या ठिकाणी नौदलाच्या वतीने करण्यात येणार आहे आणि त्यांची टीम नौदलाचे तज्ज्ञ डॉक्टर या निमित्ताने मालवणात येत आहेत आणि त्या संदर्भात आरोग्य विभागाचं सुद्धा असेल. त्यामुळे नागरिकांची काळजी या ठिकाणी घेताना दिसत आहेत प्रशासन आणि एकूणच या दौऱ्यामुळे कुठेतरी एक मालवणवासियांसाठी सुद्धा एक मालवणच्या ग्रामीण रुग्णालयात एक आरोग्य शिबिर हे आयोजित करण्यात आलेले आहे आणि सध्या मालवण ग्रामीण रुग्णालयाची इमारत आहे याचं सुद्धा रंगरंगटीचे काम हे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. मगाशी तुम्ही जसा उल्लेख केलात की पंतप्रधान मोदी हे आता सिंधुदुर्गात येत आहेत आणि त्यांच्या येण्यामुळे अनेक विकास कामं सुद्धा आता वेगाने सुरू आहेत तिथं. याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय रस्ते असतील, आरोग्य केंद्र असेल, यांची डागडुजी सुरू आहे. या निमित्तानं कोट्यवधींचा निधी सध्या मालवणला मंजूर झालाय, विकास कामं मंजूर झाली. एकीकडे मालवणला आपण म्हणतो की सिंधुदुर्गची राजधानी म्हणून तिची ओळख आहे, तर आता या सगळ्याचा पर्यटन वाढीला कसा फायदा होऊ शकतो आणि मालवण वासियांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचा कसा फायदा होणार आहे? नक्कीच जुली, मालवण हे खरं तर पर्यटन राजधानी आहे जिल्ह्याची, मात्र हे नाव आधीच जगाच्या नकाशावर गेलेलं आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या येण्याने ते त्यात अजून भर पडणार आहे. मालवणचं जे राजकोटचं जे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यात येत आहे, जो 35 फुटाचा पुतळा आणि बाजूची तटबंदी आहे त्याला पूर्णपणे किल्ल्याचे स्वरूप देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जो परिसर राजकोट परिसर हा दुर्लक्षित होता त्याच्याकडे आता नौदल आणि असेल जिल्हा किंवा महाराष्ट्र शासन असेल याने लक्ष केंद्रित केल्यामुळे तो परिसर सुशोभीकरण करण्यात पुढाकार हा प्रशासनाने घेतला. स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी सुद्धा या निमित्ताने राजकोट येथील परिसरात किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व्हावा यासाठी प्रयत्न केले. खरं तर हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा तो किल्ले सिंधुदुर्गावर होणार आहे याबाबतची चाचपणी किंवा त्याची तयारी प्रशासनाने केली होती, जागाची सुद्धा पाहणी केली होती. मात्र काही कारणास्तव नंतर ही जागा फायनल झाली आणि राजकोट येथील जागा निश्चित करून त्या ठिकाणी आता हा छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक 35 फुटाचा पुतळा हा उभारण्याचं काम सुरू आहे आणि बाजूलाच आता मालवणच्या या समुद्र बंदर जेटीपासून काही अंतरावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा पुतळा असणार आहे. त्याच्याच बाजूला रॉक गार्डन आहे. त्यामुळे एकंदरीत आधीच मालवणमध्ये रॉक गार्डन, किल्ले सिंधुदुर्ग असेल आणि इतर धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांना भेटी देण्यासाठी नुसते राज्यभरातीलच नव्हे तर देश आणि जगातील पर्यटक हे मालवणात येत असतात. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपतींच्या आगमनाने मालवणात देशभरासह जगभरातील लाखो पर्यटकांची या निमित्ताने वर्दळ मालवणात असणार आहे आणि त्या निमित्ताने मालवण वासियांसाठी संधी चालून आली आहे. बरोबर. पण सध्याची विकास कामं आहेत ती कुठल्या प्रकारची विकास कामं सध्या मालवणात सुरू आहेत, कुठली कामं मंजूर झाली आहेत आणि किती कोटींचा निधी इथं उपलब्ध झालाय? नक्कीच कोट्यवधीचा निधी हा या निमित्ताने मालवणला प्राप्त झालेला आहे.
आणि अनेक विकास कामे ही या निमित्ताने मार्गी लागत आहेत. अनेक छोटी छोटी कामे सुद्धा या निमित्ताने घेण्यात आलेली आहेत. रस्त्यांची काम असेल तर ती आपण बघितलेलीच आहेत. हो. रस्त्याची कामे आहेत ती सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहेत. बंदर जेटी पासून म्हणजे चिपी विमानतळ पासून राजकोट पर्यंत जे रस्ते आहेत ते सुद्धा रस्ते यावेळी करण्यात आलेले आहेत. पूर्ण डांबरीकरण या निमित्ताने मालवणवासियांना हे शहरवासियांना एक विकास कामे जाताना होताना पाहताना बघतायत लोक. त्यामुळे ही विकास कामे ती सुद्धा सुरू आहेत. वीज वितरणची कामे ती सुद्धा कामं सुरू आहेत. पूर्णपणे छोट्या छोट्या कामांवर बारीक बारीक लक्ष हा अधिकाऱ्यांकडून ठेवला जात आहे. रस्ते कसे केले जात आहेत याच्यावर सुद्धा स्वतः डीवायएसपी असेल, प्रांत असतील, तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, हे सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, हे रस्त्याच्या कामांवर लक्ष ठेवून आहेत. थोडक्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या येण्यानं मालवणमधले रस्ते तरी सुधारणार आहेत, ही नक्कीच आशादायक अशीच बाब म्हणावी लागेल. पण सध्या आता 2 महिन्यांपासून युद्ध पातळीवर हे सगळं काम सुरू आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं पाहणी केली जात आहे आणि आता शेवटचा टप्पा हा म्हणावा लागेल. आता 4 डिसेंबरला अगदी काही दिवस बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे आता शेवटच्या टप्प्यात काय निर्बंध असतील, काय परिस्थिती पाहायला मिळणार आहे सध्या मालवणात? सध्या पोलीस यंत्रणेकडून मोठ्या प्रमाणात असा असेल तो या परिसराची जो मार्ग आहे सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण करतील. त्यानंतर तारकर्ली येथील नौसेना दिनास पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहतील. तिथे तारकर्लीत सुद्धा या निमित्ताने व्यासपीठ असेल त्याची उभारणी होत आहे. त्यामुळे आता ह्या सर्व ठिकाणी पोलिसांनी ताबा घेतलेला आहे. आता त्या ठिकाणी कोणालाही एंट्री देण्यात येत नाही आहे. त्यामुळे आपण फक्त ते दृश्य दाखवू शकतो प्रेक्षकांना आणि अशा प्रकारची ही तयारी करण्यात येत आहे. प्रत्येक नागरिकांना हे ओळखपत्र देण्याची शक्यता ही शेवटच्या क्षणी देण्यात येऊ शकतात. कारण त्या मार्गावर तारकर्ली मार्गावर सुद्धा अनेक घरं आहेत, नागरिक आहेत, वस्ती आहे तिथे. त्यांना सुद्धा रोज रहदारीची रस्ता आहे. त्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांना, इतर नागरिकांना हा ओळखपत्र या निमित्ताने प्रशासनाकडून देण्यात येऊ शकतं आणि तशी तयारी ही प्रशासनाकडून सुरू आहे. एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या दौऱ्यानंतर मालवणचा कायापालट होणार आहे आणि फक्त राजकोट परिसरच नव्हे तर येथील विकास कामांसाठी शासन असेल, प्रशासन असेल आणि एक स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याचं एक संधी म्हणून या संधीचं सोनं करावं अशी मालवणवासियांची अपेक्षा आहे. आणि येथील जी काही विकास कामे आहेत ती सुद्धा या निमित्ताने प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी मागे लागून कोट्यवधीचा निधी हा दौऱ्याच्या अगोदर निधी आणून ही विकास कामे मार्गी लावावी. अनेक प्रकल्प असतील ते सुद्धा या निमित्ताने मंजूर करून घ्यावेत येणाऱ्या मोदींच्या दौऱ्यानिमित्ताने. हे सुद्धा अशी सुद्धा नागरिकांची इच्छा आहे आणि हा दौरा मालवणसाठी फलदायी ठरो आणि मालवणचा पूर्णपणे कायापालट हा मालवण बदलून जावे अशी एकंदरीत मालवणवासियांची इच्छा आहे. त्यामुळे एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालवण दौऱ्यावेळी काय घोषणा करणार याकडे सुद्धा मालवणवासियांचे लक्ष लागून आहे. धन्यवाद कृष्णाजी, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अधिक अपडेट तुमच्याकडून असं जाणून घेत राहणार आहोत. मात्र आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते मालवणात होणाऱ्या ऐतिहासिक सिंधुदुर्ग किल्ल्यावर होणाऱ्या नौसेना दिनाकडे. कारण खास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सुद्धा उपस्थिती या सोहळ्यासाठी लाभणार आहे. मात्र आता युद्ध पातळीवर जे आहे ते मालवण कामं सुरू आहेत. प्रशासन अगदी अलर्ट मोडवर आहे आणि आपण पाहतोय विकास कामं सुद्धा मोठ्या प्रमाणात मार्गी लागताना दिसत आहेत. मालवणचा या निमित्तानं कायापालट होताना दिसतोय. मात्र आता नागरिकांची अशी मागणी आहे की याचा फायदा सर्वसामान्यांना व्हावा. त्याचबरोबर पर्यटन वाढीसाठी सुद्धा या दौऱ्याचा, या सोहळ्याचा फायदा व्हावा अशीच अपेक्षा या निमित्तानं नागरिकांकडून व्यक्त होताना दिसते. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. आता इथंच थांबतोय. तुम्ही पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह. धन्यवाद.